नमस्कार। अयोध्यावासी श्री नीलकंठ कृष्ण सदाफल चंद्रपुर के प्रख्यात वकील थे। वे संस्कृत, मराठी, इंग्लिश, हिंदी भाषा के धनी थे। 2 वर्ष की आयु में उन्होंने मां और 9वें वर्ष में पिता को खो दिया। 4th क्लास में ही स्कॉलरशिप प्राप्त की। स्कूल इंस्पेक्टर श्री दीक्षित जी उन्हें अपने साथ चंद्रपुर ले गए और पढ़ाया। श्री सदाफल जी ने वेद ग्रंथों का भंडार अनुवाद करके समाज के लिए खोल दिया। एक मेधावी वक्ता, शिक्षा तज्ञ, किसान, समाज सेवक, साहित्यिक, इस रूप में वे जाने जाते हैं। अपनी 330 एकड़ खेती गरीब किसानों के नाम कोर्ट से रजिस्टर करवा के बांट दी। महाराष्ट्र के एडवोकेट जनरल श्री बोबड़े जी को उन्होंने पढ़ाया है। लोकमान्य तिलक जी के मंडाले केस में श्री खापड़े वकील अमरावती के सहायता की। ईश्वर को जिस भाव से हम बुलाते हैं वह हमें मिल जाता है। अंत में अपने कुलदैवत श्री राम से मिलने अयोध्या चले गए। श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। मंगलाचरण पार्थाला कथिले स्वये भगवते नारायणे त्वत्प्रति व्यासाने ग्रथिले पुराण मुनिने तू ते महाभारती अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी माते त्वत्पदि लीनमिह भगवत् गीते भवद्वेषिणी प्रफुल्ल पद्माक्ष विशाल बुद्धि साधोनिया भारत तैल सिद्धि ज्ञान प्रदीपा धरि विश्वधामे त्या वंदितो व्यास ऋषिवरामि अथ ध्यानम्। शरणागतास जो रक्षी करी चाबुक जो धरी दोही गीतामृता दुग्धा ज्ञान कृष्णा सत्या नमो। उपनिषद तिथीची कामधेनु पवित्र मधुर पयतीयेचे काढिता गोपपुत्र सुमति विजय भोक्ता जाहला वत्सलोभे अमृत परम गीता दुग्ध हे फार शोभे। झाला जो वसुदेव पुत्र जगती अंकित जो सेवका जाने शौर्य बड़े क्षणात वधिले चाणूरकं साधिका जाने तोषविली प्रसाद वचने माता स्वये देवकी वंदी कृष्ण जगद्गुरु सविनये मी तो असा देवकी। भीष्म द्रोण तटे जयद्रथ जली गांधार पाषाण से शल्य ग्राहवती प्रवाह कृपहा की कर्ण सीमा दिसे।
अश्वत्थाम विकर्ण नक्र भवरे दुर्योधनादिवरी गेले पांडव पार हिरण नदी श्री कृष्ण अंबे करी व्यासाचे वचनारविंद फुलले गीतार्थ संददित नाना सुंदर केसरे हरिकथा संबोधने बोधित होती सज्जन भृंग हर्षित मधु प्राशुनिलोकी पहा वाटे भारत पद्म हे कलिमल प्रध्वंसकारी महा करिपटु वचनी दृढजी मुके अपदहि चढवे गिरी कौतुके अशी अनंत कृपा नमितो दया परम सौख्यद माधव राजया धाता की वरुणेन्द्र रुद्र मरुत स्तोत्रे जया बाहती गाती वेद पदक्रमोपनिषदे ज्या सामवेदिकिती योगी ध्यान धरुनी पाहती मनी ज्या नित्य विश्वंभरा ज्याचा अंत नसे सुरासुरगणा त्या वंदितो ईश्वरा इति ध्यानं श्रीकृष्ण परमात्मा प्रसन्न पहिला अध्याय धृतराष्ट्र संजयास म्हणतो धर्मभूमी कुरुक्षेत्री युद्धासाठी मिळोनिया जे माझ्या पंडूच्या पुत्रे केले ते सांग संजया संजय म्हणाला पाहोनी पांडवी सेना ठाकली व्यूह साधुनी बोले राजा असे तेव्हा गुरु सन्निध जाऊनी प्रचंड पांडवी सैन्य गुरुजी निरखानिके रचिले द्रौपदाने त्या तुमच्या शिष्य नायके यांत मोठे धनुर्धारी भीमार्जुन रणी जसे महारथी तो द्रुपद विराट सात्यकी तसे दृष्टकेतूचे कितान काशीराज जनाग्रणी पुरुजित शिबी भूपाल वीर विख्यात जोजनी पराक्रमी युधामन्यु उत्तमौजा प्रतापधी सौभद्र द्रौपदी पुत्र सगळेच महारथी कळाया गुरुजी तुम्हा आपुला बलसागर सांगतो वीर जे मुख्य सेनापती धुरंधर त्यात तुम्ही अग्रगण्य कर्ण भीष्म पितामह विकर्ण आणि कृपजी अश्वत्थामा भूरिश्रवा अनेक वीर आणिक मजला प्राण अर्पुनी पातले युद्ध निष्णात नाना शस्त्रास घेऊनी अपार आपुली सेना करीजी भीष्म रक्षण
मोजके सैन्य ते यांचे करी जे भीमरक्षण सगळ्या हालचालीत स्थानी राहुनी नेमल्या वीरानो अवघे तुम्ही रक्षावे भीष्मराजया सिंहनाद तदा भीष्मे गर्जोनी शंख फुंकला एकोनी तो महाघोष दुर्योधन हरिखला तैनाना शंख वेर्यादी पण वानक संगरी गर्जती तो घोरनाद नमावे गगनोदरी रथी बैसोन ज्याचार पांढरे अश्व जुंपले माधवार्जुन दोघानी आपुले शंख फुंकले देवदत्ता सुभद्रेश पांचजन्या ऋषीश्वर शंख तो पौंड्र नावाचा हुंकी भीम वृकोदर अनंत विजये गर्जे कुंती पुत्र युधिष्ठिर सुघोष मणिपुष्पाते फुंकती मातृकुमर महारथी शिखंडितो काशीराज धनुर्धर विराट सात्यकी वीर दृष्टद्युम्न धुरंधर स्वये द्रुपद भूपाल द्रौपदी सूत ते भले अभिमन्यु महाबाहो फुंकती शंख आपुले पृथ्वी गगना माझी तो घुमे नाद दारुण हृदया कौरवांच्या ते करी पूर्ण विदारण पाहोनी कौरवा पार्थे सुव्यवस्थित ठाकले रणी शस्त्रावरी शस्त्रे घालल्या सरसावले उचलोनी धनुष्याते बोले धर्म सहोदर अर्जुन म्हणाला दोहो सैन्यांतरी माझा रथ ठेवी रमावर पाहू दे अवघे वीर जे युद्धास्तव ठाकले कोणते मजसी युद्ध करण्या सिद्ध जाहले दुष्टो दुर्योधनाची ती आवडी पुरवावया कोण योद्धे रणा आले पाहू दे शीघ्र माधवा संजय म्हणाला या परी सव्यसाची तै श्रीहरी प्रतिबोलला ऐकोनी रथ कृष्णाने सैन्य मध्यारी ठेविला भीष्म द्रोणादि सर्वांही नृपा सन्मुख माधव म्हणे ते अर्जुना आदा पहा हे सर्व कौरव देखोनी फाल्गुने तेथे पातले आप्त सोय रे आजे काके तसे भाचे नातू तनय सासरे गुरु भाऊ इष्ट मित्र दोन्ही सैन्यात दिसती तया पाहोनी पार्थाची मोहाने गुंगली मती दयेने द्रवले चित्त खेदे अर्जुन बोलला अर्जुन म्हणाला पाहोनी गोतमेळा कराया रण ठाकला गळाले गात्र हे माझे मुखही सुकले हरी सुटला कंप सर्वांगी रोमांच उठले वरी गळाला हातचा चाप सर्वांगी दाह दाटला राहवेना उभे माते मानसी भ्रम जाहला दुश्चिन्हे मजला सारी दिसती आज केशवा कल्याण न गमे माते
वधोनी आप्त बांधवा. नको विजय श्री कृष्णा, नको ते राज्य सौख्यही. करावे काय त्या राज्या, त्या भागा जीवितासही. जयांच्या कारणे राज्य, सुख भोगही इच्छिले. तेरणी पातले ध्याया, धन प्राणही आपुले. गुरु वडील तैसे ते, पुत्र आजे कुलोद्भव. मामे श्वशूर ना तूही, साळे संबंधी बांधव. जरी हे वदिती माते, न धरी शस्त्र यावरी. पृथ्वीचे राज्य ते काय, त्रैलोक्याचे मिळे जरी. कौरवा मारुनी आम्हा, काय सौख्य मिळे हरी. पाप्यांते मारुनी बापा, पाप येई आम्हावरी. नसे उचित आम्हाला, मारणे कुरु बांधवा. स्वजना मारुनी कैसे, सुख लाभेल माधवा. कुलक्षये महादोष, मित्रद्रोहादि पातक. न दिसे सखया यांना, लोभी हे कुलघातक. दोष हा कुलनाशाचा, पाहोनिया जनार्दना. आम्ही तरी कसे यांचे, करावे न निवारणा. कुलनाशेलया जाती, कुलधर्म सनातन. अधर्म लोपता धर्म, कुल टाकील ग्रासून. अधर्म माजता कृष्णा, भ्रष्टतील कुलांगना. भ्रष्ट होता स्त्रिया शीघ्र, वर्णलोप जनार्दना. सकुळ कुल घात्यांना, संकरे नरकी गती. पिंड पाणी न मिळता, पितरांना अधोगती. वर्ण संकर दोषानी, कुलघात घडोनिया. धर्म जाती कुलांचेही, जाते ते निश्चयेलया. या परी कुल धर्माच्या, हानीने यदुनंदन. नरकी पडती लोक, ऐकले बा जनार्दना. अरे रे काय हे पाप, करण्या सिद्ध जाहलो. राज्य लाभ सुखासाठी, बंधू घातास ठाकलो. न धरी शस्त्र मी हाती, न करी प्रतिकार तो. तयांनी मारणे माते, हेच मी श्रेय मानतो. संजय म्हणाला, ऐसे बोलोनिया पार्थ. स्वरथी स्तब्ध बैसला. टाकोनी चाप बाणांते, शोके व्याकुल जाहला. याप्रमाणे भगवंताने सांगितलेल्या उपदेशातील ब्रह्मज्ञान विषयक योग शास्त्रातला अर्जुन विषाद नावाचा पहिला अध्याय समाप्त झाला. ओम जय भगवद गीते, माँ जय भगवद गीते. हरिय कमल विहारिणी, हरिय कमल विहारिणी. सुंदर सुपुनीते, ओम जय भगवद गीते. कर्म सुमर्म प्रकाशिनी, कामासक्ति हरा. माँ कामासक्ति हरा. तत्व ज्ञान विकाशिनी, तत्व ज्ञान विकाशिनी. विद्या ब्रह्म परा, ओम जय भगवद गीते.
निश्चल भक्ति विदायिनी निर्मल मलहारी मा निर्मल मलहारी शरण रहस्य प्रदायिनी शरण रहस्य प्रदायिनी सब विधि सुखकारी माँ जय भगवद गीते राग द्वेष विदारिणी कारिणी मोद सदा माँ कारिणी मोद सदा भव भयहारिणी तारिणी भव भयहारिणी तारिणी परमानंद प्रदा माँ जय भगवद गीते आसुर भाव विनाशिनी नाशिनी तम रजनी माँ नाशिनी तम रजनी दैवी सद्गुणदायिनी दैवी सद्गुणदायिनी हरि रसिका सजनी माँ जय भगवद गीते समता त्याग सिखावनी हरि मुख की बानी माँ हरि मुख की बानी सकल शास्त्र की स्वामिनी सकल शास्त्र की स्वामिनी श्रुतियों की रानी माँ जय भगवद गीते दया सुधा बरसावनी माँ तू कृपा की जय माँ तू कृपा की जय हरि पद प्रेम दान कर हरि पद प्रेम दान कर अपनों कर लीजे माँ जय भगवद गीते ओम जय भगवद गीते माँ जय भगवद गीते हरि कमल विहारिणी हरि कमल विहारिणी सुंदर सुपुनीते ओम जय भगवद गीते ओम जय भगवद गीते ओम जय भगवद गीते मी सुधन्वा पातुरकर श्री निळकंठ कृष्ण सदाफळ यांचा खापर पण तू. कृपया गीता आवडेल तर सबस्क्राईब करावे.